पुन्हा एकदा स्वागत। हे साहित्य किंवा इन्ग्रेडियंट बघून तुमच्या लक्षात आलंच असेल, आपली अर्चना सुगरण आज तुमच्या समोर एक मच्छीचं सार घेऊन येत आहे। पाहूया तर। नमस्कार सुगरण। नमस्कार। मग आज कोणत्या मच्छीचं सार तुम्ही दाखवताय आम्हाला? मांदेलीचं सार। मांदेली साईज मोठीच आज आम्ही घेऊन आलेलो आहोत। तुम्ही पाहू शकता साईज केवढी मोठी आहे ती। सुगरण हातात घेऊन दाखवा। नॉर्मली आपण पापलेट वगैरे अशी साईज बघितली जाते, पण मांदेली पण तुम्ही पाहू शकता। सुगरण यांचा अर्धा हात, त्याच्यानंतर पुढे पूर्ण हात एक तिचं मांदेलीचं शेपूट आहे। पडली आहे, मे महिना चालू झाला आहे। वेकेशन पिरियड मध्ये सर्व बहुतेक जण आपापल्या गावी जातात। प्रत्येक घराघरात मिक्सरचा क्वालिटीचा आवाज असतो। आता आई मिक्सरचा जसा आवाज आहे। गाडी घाटावर लागलेली आहे, तुम्ही ऐकू शकता मिक्सरचा आवाज। चौथा गिअर पडलेला आहे। अशा प्रकारे वाटून झालेलं आहे। बघू शकता अशा प्रकारे बनलेली आहे। घट्ट सार
लसूण फोडणीला टाकलेला आहे. तेल गरम झाल्यानंतर ती ओतली आहे. त्याच्यामध्ये फिश मांदेली जी ठेवली आहे साफ करून ती कधी टाकायची? एक उकळी आली की. एक उकळी आल्यानंतर? हो. अच्छा, एक उकळी येण्यासाठी तुम्ही ठेवलंय? हो. बघू शकता तुम्ही प्रेक्षक हो, उकळी आता आलेली आहे. मंडळी बघा कशा प्रकारे उकळी आली, मस्त एकदम. सार एकदम झणझणीत दिसते. उकळी आल्यानंतर असे तुम्ही मांदेली जे साफ केलेले पीस आहेत मांदेलीचे ते एक एक सोडायचे. सारामध्ये सोडले जातात. साफ केलेली फिश सारात सोडल्यानंतर ते आपले शिजवायला ठेवलेली आहे. सुगरण शिजवण्यासाठी किती वेळ शिजवले जाईल सर? 10 मिनिटांमध्ये. एक 10 मिनिटं लागतील. मंडळी अशा प्रकारे कोकणी मालवणी सुगरण अर्चना हिने मांदेलीचं सार बनवलेलं आहे. पाहू शकता तुम्ही असं एक चमचमीत झणझणीत एक प्रकारचं रसरशीत असं मांदेली सार तुमच्या समोर घेऊन आलेली आहे सुगरण अर्चना. सजावट बघू शकता तुम्ही, कच्ची मांदेली, त्यानंतर टोमॅटो, कोकम, कोकणातले कोकम, कोकम कोकण कोकम कोकण कोकणातले कोकम. इथे बघा लसूणच्या पाकळ्या, मस्त अशी सजावट केलेली आहे. पाहू शकता तुम्ही एक असं मस्त रसरशीत मच्छी सार, मांदेली सार. मंडळी अशाच रेसिपी आमची सुगरण अर्चना तुमच्या समोर घेऊन येईल. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून जरूर कळवा. व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला तर बाय, काळजी घ्या.